शिवसेनेच्या बंडखोर गटात 55 परस चढ आमदार असून आमच्या गटाक शिवसेनेचो अधिकृत गट म्हणून मान्यताय दिवचीच पडटली अशें शिंदे गटाचे वतीन आमदार दीपक केसरकरान म्हटलां। आमी अजूनय शिवसेना सोडूंक ना। शिवसेनेचे मुखाली उद्धव ठाकरे आमचे म्हणणे आयकून जर काँग्रेस राष्ट्रवादी सोडचिट्टी दिवन भाजपा वांगडा सरकार स्थापन केले जाल्यार आमी परतून शिवसेनेत सक्रिय जातले अशें केसरकरान म्हटलां। मात शिवसेनेन आमच्या आमदारांक धाडिल्ले अपात्रता याचिके आड आमी न्यायालयात वतले अशें सांगलां। ज्यांना हा गट फॉर्म करतोय आम्ही त्यांना भीती दाखवण्यासाठी म्हणतात की तुम्हाला भाजपमध्ये गेलंच पाहिजे, असं काही नाहीये। तुम्ही स्वतंत्र गट म्हणून बसू शकता। अनेक वेळेला हे घडलेलं आहे आणि स्वतंत्र गट म्हणून त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे। तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला राणेसाहेबांनी सोडली शिवसेना त्यावेळेला त्यांच्याकडे पुरेशी स्ट्रेंथ नव्हती। फक्त 20 आमदारांना घेऊन ते बाहेर पडले म्हणून त्यांना राजीनामा द्यायला लागला आणि म्हणून त्यांना नवीन इलेक्शन लढवायला लागली। ज्यांच्याकडे 2/3 मेजॉरिटी कोणाची होऊच शकत नाही असं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये बोललं जात होतं। त्याच्यामुळे आम्ही बघायचो की काँग्रेस सगळ्यात कमी संख्या आहे तर त्यांची 2/3 कोणतरी फोडतंय का, राष्ट्रवादीचे काय फोडतंय का, पण तसं घडलंच नाही। आमच्याच पक्षामध्ये असं व्हायला लागलं की आमदारांचं कोण ऐकत नाही, आमदारांना कोणाची भेट मिळत नाही आणि त्यांचे मतदारसंघामध्ये पुढे ते पराभूत होतात की काय अशी परिस्थिती ज्यावेळेला निर्माण व्हायला लागली त्यावेळेला आमच्याच आमदारांनी हा घेतलेला निर्णय आहे। तो निर्णय आम्ही पक्षप्रमुखांना कळवलेला आहे। पक्षप्रमुखांनी त्या निर्णयाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि आज सुद्धा आम्ही सांगतो त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये घडलं तर महाराष्ट्राचा विकास होईल, शिवसेना सुद्धा मोठी होईल असं आम्हाला वाटतं आणि ती शिवसेना मोठी करण्यासाठी जे कष्ट करायला लागेल ते आम्ही करायची आमची तयारी आम्ही पूर्वी करतो, आता करू। की दुर्दैवाने आज आपल्याकडे सभापती नाहीत आणि अध्यक्ष नाही आणि त्याच्यामुळे उपाध्यक्ष आणि उपसभापतींकडे ही जबाबदारी आलेली आहे। शेवटी या एवढ्या मोठ्या पोस्ट आहेत की त्यांच्या विरुद्ध आम्ही काय बोलू शकत नाही। आम्ही फक्त त्यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडू शकतो आणि समजा त्यांनी तो फेटाळला तर आम्ही गव्हर्नरकडे ते देऊन त्यांना विधानसभेचं अधिवेशन बोलवण्याची मागणी करू शकतो आणि विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्या ठरावावर मतदान होऊ शकतं आणि त्याच्यानंतर त्यांचा निर्णय होऊ शकतो। ज्या वेळेला आमदार कोर्टात जातील त्याला उघड आहे की त्यांच्याकडे संख्या आहे आणि ज्यांच्याकडे संख्या आहे त्यांना न्याय मिळालाच पाहिजे असे आतापर्यंतचे सर्वच्या सर्व निर्णय आहेत। त्याच्यामुळे केवळ तुमच्याकडे ते पद आहे म्हणून तुम्ही जर मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न केला तर मग नाईलाजास्तव कोर्टामध्ये जायला लागतं। त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल डिसरिस्पेक्ट नसतो, परंतु न्याय प्रत्येकाला मिळाला पाहिजे ही भूमिका असते।